पुणे विभागात अतिवृष्टीमुळे 1,89,000 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून बुधवार सकाळपर्यंत 90,000 हेक्टरवरील पिकाचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. डॉक्टर म्हैसकर यांनी आज पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यातील नुकसानग्रस्त भागातील पिकांची पाहणी केली. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, अतिरिक्त जिल्हाधिकारी साहेबराव गायकवाड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बाळासाहेब पडघमल, उपजिल्हाधिकारी अजय पवार, उपविभागीय कृषी अधिकारी संगीता माने, आंबेगावच्या तहसीलदार रमा जोशी, जुन्नरचे तहसीलदार हनुमंत कोळेकर, आंबेगावचे गटविकास अधिकारी जलिंदर पठारे, जुन्नरचे गटविकास अधिकारी विकास दांगट, तालुका कृषी अधिकारी बाळासाहेब मांदळे, टी के चौधरी, सतीश शिरसाट आदी उपस्थित होते. जुन्नर तालुक्यातील सावरगाव आर्वी येथील शांताराम कोरडे पिंपळगाव तर्फे नारायणगाव येथील विठ्ठल खांडके, हिराबाई खांडके, गुंजाळवाडी येथील तुळशीराम ढवळे यांच्या शेतीची पाहणी केली.